बी रेडी. लेट स्टार्ट. वर्षानुवर्षे दारिद्र्यात खितपत पडलेला, सावकारी पाशात अडकलेला, वेठबिगारी ओझ्याखाली दबलेला, पिळलेला, गांजलेला, स्वतंत्र सामाजिक व आर्थिक जीवनापासून वंचित असलेला आदिवासी स्वतःच्या पायावर कसा उभा राहील आणि स्वतंत्र जीवन कसे जगू शकेल, ही एक फार मोठी समस्या आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 30 वर्षे लोटली तरी ही समस्या अद्याप भेडसावत आहे. महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येच्या 9% म्हणजे 57 लाख आदिवासी आहेत. सुमारे 90% आदिवासी शेतीवर उपजीविका करतात. त्यातले निम्मे शेती करणारे व निम्मे शेतमजुरी करणार आहेत. झाडे तोडणे, लाकूड कापणे, चटया टोपल्या तयार करणे, जंगलातील माल गोळा करणे, गवत कापणे, मोलमजुरी करणे, लाकूड फाटा व जंगलमाल विकून गुजराण करणे हा आदिवासी लोकांचा धंदा आहे. आदिवासी डोंगराळ भागात राहतात, त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या ते मागासलेले आहेत. त्यांच्या उन्नतीच्या मार्गात अनंत अडचणी आहेत. वाहतुकीच्या सोयी नाहीत, शिक्षणाच्या व वैद्यकीय सोयींचा अभाव आहे, पक्की घरे नाहीत, पिण्याचे स्वच्छ पाणी नाही, शेतजमिनी बळकावलेल्या आहेत. या अडचणींमुळे आदिवासी दबून गेला आहे. आर्थिक पिळवणूक ही त्याची मुख्य समस्या आहे. सावकार, जमीनदार, व्यापारी यांनी आदिवासींची लूट केली आहे. आदिवासी शेतमजूर जमीनदारांची कुडे बनली आहेत. वेठबिगारीने आदिवासी भरडले गेले आहेत. गरिबी, अज्ञान, अतिमागासलेपणा, आर्थिक शोषण, बेकारी, दारूचे व्यसन, तंत्रमंत्र, परंपरागत जीवन रहाटी, सावकार व व्यापारी यांच्याकडून होणारी पिळवणूक हे आदिवासी समाजाचे मुख्य प्रश्न आहेत. जमीन आणि वने यावर आदिवासींच्या उन्नतीसाठी घटनेतही खास उपाय सुचविण्यात आले आहेत. याबाबत केंद्र व राज्य सरकारची जबाबदारी मोठी आहे. पण तन, मन, धन अपूर्ण आदिवासींच्या उन्नतीसाठी मिशनरी वृत्तीने झटणारे कार्यकर्ते व सेवाभावी संघटना यांनाही भरपूर वाव आहे. नवे आव्हान आहे. आदिवासींची आर्थिक व सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन आणि 4 पंचवार्षिक योजनांचा अनुभव लक्षात घेऊन केंद्र सरकारने आदिवासी विकासासाठी एकात्मक क्षेत्र विकास पद्धतीचा अवलंब करून आदिवासी उपाययोजना तयार करण्याची सूचना राज्य सरकारला केली आहे. परिच्छेद. मुलगी हे परक्याचे धन आहे. मुलगा हा वंशाचा दिवा आहे. म्हातारपणाचा आधार म्हणून मुलगाच हवा असे गैरसमज समाजात आजही मोठ्या प्रमाणावर आहेत. विशेषतः ग्रामीण भागात या विचारांचा मोठा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे मुलगाच हवा असा अनेकांचा आग्रह असतो. साहजिकच मुलगा होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहण्याकडे ओढा आढळतो. परंतु यात संबंधित स्त्रीची किती फरफट होते, तिचे कसे हाल होतात याचा विचारच केला जात नाही. तीही बिचारी सारे जाच निमूट सहन करत राहते. बाजीरावला 5 मुली असण्यामागे हीच मानसिकता कारणीभूत असणार आहे. वास्तविक आज मुली मोठ्या संख्येने उच्च शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करत आहेत. विवाहानंतर आईवडिलांचा व्यवस्थित सांभाळ करणाऱ्या मुलींचीही संख्या कमी नाही. परंतु हे दिलासादायक चित्र साऱ्यांसमोर येत नाही. साहजिकच जुन्या विचारांचा पगडा कायम राहतो. आणखी एक बाब म्हणजे स्त्रीभ्रूण हत्या. स्त्रियांवरील अत्याचार या संदर्भात कठोर कायदे करण्यात आले आहेत. परंतु त्याबाबतची माहिती तळागाळातील जनतेपर्यंत पोचली का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या महत्त्वाच्या गोष्टींबाबत अनभिज्ञ असणाऱ्यांची संख्या कमी नाही. त्यामुळे अशांकडून स्त्री भ्रूण हत्या किंवा स्त्रियांवर अत्याचाराचे प्रयत्न होण्याची शक्यता वाढीस लागते. समाजाच्या सर्वांगीण बदलात शिक्षणाचा वाटा अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या किंवा मुलगा मुलगी भेदाभेद या संदर्भात शिक्षणाद्वारे व्यापक प्रमाणात जनजागरण केले जायला हवे.
राष्ट्रीय सण वा उत्सवाच्या विशेष दिनाच्या निमित्ताने रॅली, पथनाट्ये याद्वारे सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करण्यात येतो. परंतु केवळ अशा प्रयत्नांवर समाजात संपूर्णतः वा अपेक्षित परिवर्तन घडेल असे म्हणता येत नाही. त्यासाठी अशा उपक्रमांमध्ये संघटनेचे योगदान मोलाचे ठरते. परंतु त्यांना या संदर्भात विशेष प्रशिक्षण दिले जाण्याचीही आवश्यकता आहे. स्टॉप.